ऐकलं तर. काकू तुमचं नाव काय? रोहिणी बळवंत सूर्यवंशी. गाव कोणतं? खेळगाव. खेळगाव. वय किती आता? 55 वर्ष. काकूंचं वय किती आता? 55 वर्ष आहे. काकूला काय काय त्रास आहेत हे पहिल्यांदा आपण विचारूया. काका त्रास काय काय आहे तुम्हाला? मला सांधेवात आहे आणि ही बाजू पूर्ण दुखत होते आणि कमरेपासून खाली पूर्ण पाय जळजळ लागतात. नाही तसलं काही नाही. पित्ताचा त्रास आहे. आणि काय तर काकूंची कंबर दुखते आहे नाही. पूर्ण उजवी जी बाजू आहे तिथून मुंग्या येणे, सुंबवणे, छातीत दुखणे, पित्ताचा त्रास असल्यामुळे काय तर डोकं दुखतं, पित्त दुखतं. पित्त हे आपल्या शरीराला महत्त्वाचं आहे, पण जास्त प्रमाणात जर वाढायला लागलं तर ते काय होतं तर आपलं ते ॲसिडमध्ये रूपांतर होतं. त्यामुळे आपल्याला संधिवाताचा काय होतं हळूहळू त्रास व्हायला चालू होतो. काकू तुम्ही इथे किती दिवस झाले ते थेरपीसाठी? 5 दिवस झाले. आज काकूना काय तर 5 दिवस फक्त झाले. तर काकूना छान असा काय फरक पडला? आणि काकू तुम्ही इथं आले होते, तुम्हाला हिलिंग ॲक्शन आले असेल, सुधार प्रक्रिया आली असेल, तर काय तुम्हाला काय त्रास झाला? काही नाही, मला ते पित्ताचा त्रास वाढला तर ते उलट्या झाल्या आणि पित्ताचा त्रास तर पूर्ण म्हणजे कमी झाल्यासारखं आणि हे बाजू पूर्ण मला ह्या बाजूवर असं बोजा पडून असं चालू वाटत नव्हतं. पूर्ण मी अशी बाजूवर चालू होते, पण आता पूर्ण अशी म्हणजे दुखत आहे पण बरोबर चालते. अशी उभं राहून सरळ असं उभं राहून वाटत नव्हतं. 2 मिनिटं पण मी उभं राहत नव्हते. पित्ताचा त्रास तुम्हाला किती वर्ष झालाय? पित्ताचा त्रास भरपूर वर्ष झाला आहे. तुम्हाला इथं येण्या अगोदर पित्ताची उलटी झालेली का नाही? आठवतच नाही मला पित्ताची उलटी झाली म्हणून. इथे आल्यावरती काकूना बघा, इथे आल्यावरती 4च दिवसात काय झाले तर उलटी आणि जुलाबा वाटे काय तर पूर्णपणे जे काही पित्त आहे ते पूर्णपणे पित्त काय झालं तर काकूंचं बाहेर पडलेलं. तर कशा बाहेर पडलेले? आपल्या थेरपीमुळे छान असं काय झालं तर पूर्णपणे पित्त काय झालं तर उलटी वाटे, शौच वाटे काय झालं तर बाहेर पडलेलं. आता मला सांगा काकू, उलटी वाटे, शौच वाटे तुमचं पित्त बाहेर पडलं तर आता तुम्हाला कसं वाटतंय? एकदम फ्रेश वाटते. ह्याच्या अगोदर वाटत होतं? नाही, त्रास लय होत होता. सारखं गोळी खायला लागायची पित्ताची. आता गोळी खाता? नाही. काकूंची पित्त